न्याययुत मोमीन क्रीडा मंडळ मुंबई स्पोर्ट्स क्लब गावखडी ओ कृपया दोन्ही संघातील कर्णधारांनी आपली बॅटिंग ऑर्डर देऊन सामना खेळण्यासाठी सज्ज राहायचं आहे. मस्त टाकतो रे, टाकू दे. हॅलो कबड्डी 35 किलो वजनी गटाचा कबड्डी 35 किलो वजनी गटाचा सामना सुरू होतो. कबड्डी खुल्या गटाचा महिलांचा सुरुवात सामना कबड्डी खुला गट श्री रामेश्वर संघ विरुद्ध शाखादेवी जुगारी मानवी संघ जेसीएम कबड्डी खुला गट महिला कबड्डी खुला गट महिला सुरुवात सामना श्री रामेश्वर संघ विरुद्ध जेसीएम दोन्ही संघातील महिला खेळाडू या सामन्यासाठी कबड्डी खेळून पटांगणासमोर यायचं आहे. कबड्डी खुला गट सामना मात्र श्री रामेश्वर संघ विरुद्ध शाखादेवी जुगारी मानवी संघ कबड्डी खुला गट शाखादेवी जुगारी मानवी संघ विरुद्ध श्री रामेश्वर संघ या दोन महिला संघामध्ये होणारा हा कबड्डी खुल्या गटाचा सामना दोन्ही संघातील खेळाडूंनी गणवेश घालून सामना खेळण्यासाठी पटांगणाजवळ यायचं आहे. कबड्डी 35 किलो दर्यासागर विरुद्ध नवलाई नाकरे दोन्ही संघाचे खेळाडूंनी गणवेश घालून आणि घोषणा करून तो सामना खेळण्यासाठी सज्ज राहायचा आहे. कबड्डी 5 किलो शिवतेश आणि न्यू सिद्धेश्वर कबड्डी 5 किलो शिवतेश आणि न्यू सिद्धेश्वर कबड्डी 35 किलो वजनी गटाचा सुरुवात सामना दर्यासागर विरुद्ध नवलाई नाकरे दोन्ही संघाच्या गाडीची घोषणा झालेली आहे तर ताबडतोब त्यांनी पटांगणावरती यायचं आहे. व्यवसायाच्या ठिकाणी गावकरी गावचे सामाजिक कार्यकर्ते आणि आमचे आदरस्तंभ श्री सकारामबुवा नानकर यांचं आगमन झालेलं आहे. उत्सव मंडळाचे होते त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
क्रीडा प्रमुख गुरुप्रसाद तोडणकर, क्रीडा प्रमुख गुरुप्रसाद तोडणकर कार्यालयामध्ये यायचं आहे. क्रिकेटच्या मैदानावरती यानंतर सुरू होणारा सामना आहे. दर्यासागर विरुद्ध मोमीन गावखडी क्रिकेटच्या मैदानावरून सुरू होणारा सामना मोमीन चौक्यात विरुद्ध दर्यासागर क्रीडा मंडळ. दोन्ही संघाच्या गटावरील आपली बॅटिंग ऑर्डर उपमंडळाच्या क्रिकेट कार्यालयामध्ये जाऊन द्यायची आहे आणि सामन्याला लवकरात लवकर सुरुवात करायची आहे. उत्तर मंडळाचे सहप्रतिनिधी महेश सुतार जर कुठे असतील तर त्यांनी कार्यालयाशी संपर्क साधायचा आहे. आले क्रिकेटच्या मैदानाचा सुरू होणारा सामना दर्यासागर महेश वस्त्र दोन्ही संघाच्या कर्मचाऱ्यांनी आपल्याकडे बॅटिंग ऑर्डर क्रिकेटच्या कार्यालयामध्ये जाऊन द्यायची आहे. श्रीदेव रामेश्वर उत्सव मंडळाच्या महाशिवरात्री उत्सवानिमित्त चौथ्या दिवशी म्हणजे महाशिवरात्री दिवशी मंदिरामध्ये उत्सव मंडळाचे कार्यकर्ते क्रिकेटच्या मैदानावरती चालू सामना संपल्यानंतर सुरू होणारा सामना आहे. दर्यासागर क्रीडा मंडळ मोमीन स्पोर्ट्स क्लब या सामन्यासाठी नियोजित पंचप्रमुख म्हणून उपमंडळाचे कार्यकर्ते सुजित भिवंडे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. दोन्ही संघातील कर्मचाऱ्यांनी आपली बॅटिंग ऑर्डर आहे ती श्रीदेव रामेश्वर उपमंडळाच्या क्रिकेट कार्यालयामध्ये जाऊन द्यायची आहे. पंचप्रमुख श्री सुजित भिवंडे याने नंतर नाणेफेक करून सामन्याला लवकरात लवकर सुरुवात करायची आहे. कबड्डी खुल्या गटाचा महिलांचा सुरू होणारा सामना कबड्डी खुला गट जागादेव जोगादेव महानगर संघ विरुद्ध श्री रामेश्वर संघ. दोन्ही संघातील महिला खेळाडूंनी गणवेश घालून लवकरात लवकर पटांगणासमोर यायचं आहे.
लांब आहे. बोनस घ्या इकडे बोनस घ्या पहिला इकडे पॉइंट रामेश्वर उत्सव मंडळाच्या 7व्या वार्षिक शिवरात्र महोत्सवाचे औचित्य साधून सागरी पोलीस ठाणे कोल्हापूरचे पोलीस उपनिरीक्षक आदरणीय गावडे साहेब आणि त्यांचे पोलीस उपनिरीक्षक आदरणीय दावीद साहेब आणि त्यांचे सहकारी श्री सुर्वे साहेब यांचे या ठिकाणी आगमन झालेले आहे। उत्सव मंडळाच्या वतीने आदरणीय दावीद साहेब आणि श्री सुर्वे साहेब यांचं या ठिकाणी आम्ही मनपूर्वक स्वागत करतो। रामेश्वर मंडळाच्या 7व्या वार्षिक शिवरात्र महोत्सवामध्ये पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक दावीद आणि त्यांचे सहकारी श्री सुर्वे साहेब यांचं आगमन झालेलं आहे। उत्सव मंडळाच्या वतीने त्यांचं मनपूर्वक स्वागत। उत्सव मंडळाचे कार्यकर्ते संधीपर्यंत कुंभार याने उत्सव मंडळाच्या कार्यालयामध्ये ताबडतोब यायचं आहे। रंगमंचावरती आपली वाट पाहत आहेत संधीपर्यंत कुंभार उत्सव मंडळाचे कार्यकर्ते यांनी ताबडतोब रंगमंचाजवळ यायचं आहे।
कबड्डी खुला गटाचा महिलांचा सुरुवात सामना जाकाबी जुगाबी मानवळ संघ विरुद्ध श्री रामेश्वर दोन्ही महिला संघातील खेळाडूंनी लवकरात लवकर घडवळ चालू करण्यासाठी पटांगणाजवळ यायचं आहे. क्रिकेटच्या मैदानावरती सुरू होणारा सामना दराचा करतो. सामन्याचं नियोजित पंच सौरभ फडके आणि श्री सुजित भोवंडे. दोन्ही संघातील खेळाडूंनी त्यावेळी चालून वजन आपली यायचं आहे. कबड्डी 30 किलो दोन्ही गटाचा सुरू होणारा सामना सिद्धेश्वर दोन्ही संघातील खेळाडूंनी त्यावेळी चालून लवकरात लवकर वजन कक्षाकडे यायचं आहे. कबड्डी खुल्या गटाचा महिलांचा सामना सुरू होतो. जाकादेवी जुगादेवी मानवताई संघ विरुद्ध रामेश्वर संघाचा महिलांचा कबड्डी खुल्या गटाचा सुरू होणारा सामना पटांगण क्रमांक 1 वरती सुरू होणार आहे. दोन्ही संघातील महिला खेळाडूंनी लवकरात लवकर पटांगणाजवळ पोहोचायचं आहे. क्रिकेटच्या मैदानावरती सामना सुरू होतोय. मोमेश पोस्को विरुद्ध दर्याचा गर्भ पंच श्री सुजित भोवंडे आणि श्री फडके यांनी ताबडतोब नाण्याचे चलन सांगायला सुरुवात करायची आहे. सौरभ फडके पंच सौरभ फडके आणि पंच सुजित भोवंडे त्यांच्याकडे नाण्याचे करून सामन्याला लवकरात लवकर सुरुवात करायची आहे.
दोन्ही करून लवकरात लवकर वजन कष्टाकडे लावतो. श्री ज्ञानेश्वर मंडळाच्या 76व्या वार्षिक क्रीडाचा महोत्सवाचा हा दुसरा दिवस आहे. या उत्सवाचे औचित्य साधून तोडगर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक आदरणीय गावसाहेब आणि त्यांचे सहकारी श्री सुरेश यांचे आगमन झालेलं आहे. उत्सव मंडळाच्या वतीने आम्ही त्यांना मनपूर्वक स्वागत करीत आहोत. कोणाचं इकडे टाइम कार्ड जिंकला